तोंड ढोसून आलात? रोजच झालंय तुमचं. थांबा दादालाच नाव सांगते आता माझ्या. थांबा दादालाच फोन लावते आता. हॅलो दादा, लवकर घरी ये तू पहिला. हा काय झालं? एवढं का काही बोलवलं तुम्हाला? जरा बघ यांच्याकडे, रोज पिऊन येतात. दम दे जरा तुझ्या भाषेत. बस तू, मी चहा करून आले तुला. काय जिजू, काय ऐकायला मिळतंय मला हे? हा, ह्याच्यासाठी दिली होती का बहीण तुम्हाला? कधीतरी होत. कधीतरी ह्यांचं रोजच चाललंय हे. पहिली आणि शेवटची वॉर्निंग. मला पण बोलवायचं. एकटा एकटा पितो, लाज नाही वाटत? आणि जिजू, मी ओल्ड मॉन्कच पितो. माझा पण तोच ब्रँड आहे. अरे चकण्याला काय खाणार? आपली शेंगदाणे